मैत्रिणींनो, आज आपण 10च मिनिटात तयार होणारे पौष्टिक असे गूळ शेंगदाणा लाडू आणि त्याचे बेनिफिट्स पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. सर्वात प्रथम आपल्याला शेंगदाणे असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. एकदम मंद गॅसवर छान मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. पावशेर शेंगदाणे, पावशेर खजूर, अर्धा पावशेर गूळ या ठिकाणी घेतलेला आहे. खजूर अशा प्रकारच्या गोल मिळतात ना, त्याच घ्यायच्या. त्याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या. जर चपटी खजूर घेतली तर ती स्वच्छ धुवून घ्यावी लागते, कारण ती थोडीशी घाण असते. ही गोल खजूर एकदम स्वच्छ असते. खजूर जर स्वच्छ नसेल आणि तुम्ही जर धुवून घेतली तर ती तुपावरती परतून घ्यायची आहे आपल्याला. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे शेंगदाणे, बिया काढलेली खजूर, गूळ घेतलेला आहे. आता हे आपण बारीक करून घेऊ. खूप जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं ओबडधोबडच बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं मी बारीक केलेलं आहे आणि एका बाजूला हे मिश्रण काढून घेत आहे. हे लाडू अतिशय उपयुक्त आहेत. रक्तवाढीसाठी या लाडवांचा उपयोग केला जातो. शेंगदाण्यात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी जास्त प्रमाणात आढळते, त्यामुळे हाडे मजबूत होतात. आयर्न, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन्सनी भरलेले हे लाडू शक्तिवर्धक आहेत. त्यामुळे रोज हा एक लाडू खाणं खूप गरजेचं आहे. लहान मुलं तर हे लाडू खूप आवडीने खातात. आता उरलेले सर्व मिश्रण मी याच पद्धतीनं बारीक करून घेतलेलं आहे. झटपट होणारे असे हे लाडू आहेत. अजिबात कष्ट पडत नाहीत हे लाडू बनवण्यासाठी. जवळपास 5 चमचे तूप मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हिवाळ्यात आवर्जून करावी अशी ही रेसिपी आहे. आता फक्त सर्व मिश्रण एकत्रित करायचं आणि त्याचे लाडू बनवून घ्यायचे. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यासाठी गूळ शेंगदाणे मदत करतात. त्यामुळे चेहऱ्यावरती आपोआप ग्लो तयार होतो. हृदयासाठी देखील हे लाडू अतिशय उपयुक्त आहेत. शेंगदाण्यामध्ये व्हिटॅमिन ई असल्यामुळे त्वचेचे आणि केसांचे आरोग्य उत्तम राहते. अँटीऑक्सिडंटने भरलेले हे लाडू बलवृद्धी करणारे आहेत. शक्तिवर्धक, बुद्धिवर्धक असे हे लाडू असल्यामुळे शेंगदाण्यांना गरिबाचे बदाम देखील म्हटले जाते. याच पद्धतीनं मी आता सर्व लाडू बनवून घेत आहे. रोज सकाळी उपाशीपोटी हा एक लाडू खाल्ल्यामुळे पचनक्रिया सुधारते. तर झटपट तयार होणारे असे हे सर्व गुण संपन्न लाडू कधी बनवताय नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. थँक्यू.